जगभरासह देशात मागील 1.5 वर्षापासून कोरोना व्हायरसनं धुमाकूळ घातलाय. याला आटोक्यात आणण्यासाठी आरोग्य यंत्रणाही कमी पडत असल्याचं चित्र होतं. असं असतानाही आपल्या जीवाची पर्वा न करता डॉक्टरांनी रुग्णसेवा केली आहे. कोरोना अहवाल निगेटिव्ह असताना देखील एका नागरिकाला रेमडेसिवीरचे 3 डोस देत व्यक्तीच्या नातेवाईकांकडून तब्बल 75,000 रुपये उकळले असल्याचा आरोप मृत रुग्णाच्या नातेवाईकांनी केला आहे. माझा मुलगा 2 दिवस त्यानं भूत भरलं होतं आणि ते भूत भरल्याच्या नंतर त्याला सर्दी पडसं झालं. ते म्हणायला लागले आई मी दवाखान्यातून येतो. राजपूतच्या हॉस्पिटलला गेले ते. त्याने 2 दिवस भरती केलं. त्याला दुसऱ्या दिवशी सांगितलं त्याला इंजेक्शनं लागतात म्हणून 70,000 कोरोनाची इंजेक्शन घेतली इकत माझ्या मुलानं. त्याला एक दीड घंट्यातच हे इंजेक्शन दिले दोन. परत शिल्लोडला धाडलं इथं ऑक्सिजन नाही म्हणे म्हणून शिल्लोडला गेले. तिथं 2 दिवस ठेवलं तेच ऑक्सिजन काही वाढलं नाही. परत त्या औरंगाबादला गेले त्यांना माझ्या मुलाला कोरोनाचे इंजेक्शन दिले. त्याच्यामुळं माझ्या मुलाचा मृत्यू झाला. आमच्यावरचं करता माणूस गेला माझ्या घरातला. माझ्या नाताईचं छत्र हरवलं. माझी सून विधवा झाली. तर त्या पोलीस स्टेशननं त्या अमर हॉस्पिटलवर कारवाई केलीच पाहिजेत. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजेत. मात्र रुग्णालय प्रशासनाकडून हे सर्व आरोप फेटाळण्यात आले. या संदर्भातील पुरावे वेळेवर देऊ असा दावा डॉक्टरांनी केलाय. यमुनाबाई शेळके यांनी आमच्यावरील केलेले आरोप हे खोटे आहेत. त्यांचा पहिला आरोप कुठलीच्या भुसामुळे पेशंटला थोडाफार आजार झाला होता व खुला येत होता. तसे नसून पेशंटला सिटी स्कॅन मध्ये बायलॅटरल व्हायरल न्युमोनिया होता. त्यांचा सिटी सिव्हिअरिटी स्कोर 12 होता. त्याचप्रमाणे त्यांचा कोरॅट स्कोर हा 5 होता. म्हणजेच पेशंटला मोठा निमोनिया होता. आणि पेशंटने केलेला पहिला आरोप की कुट्टीचा भुसा उचलल्यामुळे थोडाफार आजारी होता आणि त्याला खोटे बोलून ऍडमिट केले असा खोटा ठरतो. अमर हॉस्पिटल सिल्लोड मध्ये सिटी स्कॅनचं मशीनच उपलब्ध नाही. त्यांनी बाहेरच्या सिटी स्कॅन सेंटर मधनं स्कॅन करून भोकरदनला गेलेले आहेत. सिटी स्कॅनची प्रत सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. म्हणजेच त्यांनी दुसरा जो आरोप केलेला आहे तो सुद्धा खोटा ठरतो. आमच्याकडे आरटीपीसीआरचा रिपोर्ट सुद्धा उपलब्ध आहे. याच्यावरती पेशंटचा सिरियल नंबर सॅम्पल नंबर सगळे उपलब्ध आहे. व रिपोर्ट खरा की खोटा हे कोणीही सिव्हिल हॉस्पिटल सिल्लोड येथे जाऊन चौकशी करून निश्चित करू शकतो. बाबूराव शेळके यांना गळ्याचा त्रास होण्यास सुरुवात झाल्यानंतर त्यांना भोकरदोन येथील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. तेथून त्यांना सिटी स्कॅन करण्यासाठी सिल्लोड येथील खासगी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. या रुग्णालयात त्यांची सिटी स्कॅन चाचणी करण्यात आली. मात्र अहवालात त्यांना कोरोना नसल्याचं निष्पन्न झालं. मात्र कोरोना अहवाल निगेटिव्ह असताना देखील त्यांना रेमडेसिवीरचे 2 इंजेक्शन देण्यात आले. त्यानंतर लगेचच त्यांची तब्येत खालावली. तब्येत खालावल्याने त्यांना दुसऱ्यांदा सिल्लोड येथील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं. तिथेही त्यांना रेमडेसिवीर इंजेक्शनचा एक डोस देण्यात आला. मात्र त्यांची ऑक्सिजन पातळी खालवल्याचा बहाणा करत हॉस्पिटलनं पुढील उपचारासाठी त्यांना औरंगाबाद येथे नेण्याचा सल्ला दिला असा आरोप मृत रुग्णाच्या नातेवाईकांनी केलाय. ऑक्सिजन पातळी खालवल्यामुळे बाबूराव शेळके यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. कोरोना अहवाल निगेटिव्ह असताना देखील रेमडेसिवीर इंजेक्शन दिल्यानं बाबूराव शेळके यांचा मृत्यू झाल्याची तक्रार मृतकाच्या पत्नीने जिल्हा शल्य चिकित्सकांकडे केली आहे. हा सर्व प्रकार घडत असताना हॉस्पिटल प्रशासनाने मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावले. तर आमच्याकडे सर्व गोष्टीचे पुरावे आहे आणि ते सर्व पुरावे योग्य वेळी आम्ही सादर करू असं रुग्णालय प्रशासनाने सांगितलंय. 5 तारखेला आमच्या हॉस्पिटलमधील 2 व्हेंटिलेटर हे सिरियस पेशंटमुळे ऑक्युपाईड होते. या पेशंटसाठी व्हेंटिलेटर उपलब्ध नव्हता. भविष्यात जर त्याला व्हेंटिलेटरची गरज पडली तर दुसरीकडे व्हेंटिलेटर उपलब्ध नाही आणि ऐन वेळेस व्हेंटिलेटर लागल्यास फार धावपळ होईल आणि पेशंटला शिफ्ट करणे कठीण जाईल. म्हणून पेशंटची कंडिशन कंपॅरेटिव्हली स्थिर असताना आम्ही त्याला आधीच म्हणजे 5 तारखेला अमर हॉस्पिटल सिल्लोड येथून औरंगाबादला रेफर केले. येथून जाताना पेशंट ऑक्सिजनवर होता पण सुस्थितीत होता. म्हणजेच अतिशय सिरियस नव्हता. याचा पुरावा म्हणून पेशंट इथून जाताना स्ट्रेचर वरून उठून स्वतः चालत जाऊन गाडीत बसला. हा व्हिडिओ पुरावा आमच्याकडे उपलब्ध आहे व योग्य वेळी तो आम्ही सादर करू. पेशंटचे नातेवाईक जर म्हणतात की पेशंटला सिरियस आजार नव्हता किंवा निमोनिया नव्हता किंवा कोविड नव्हता,
तर पेशंट औरंगाबादला जाऊन कोविड सेंटरला ऍडमिट झाला कसा? म्हणजेच पेशंटच्या नातेवाईकांनी हा आरोप सुद्धा जो केलेला आहे तो खोटा आहे. पेशंट अमर हॉस्पिटल सिल्लोड येथून 5 तारखेला रेफर झाला व 13 तारखेला औरंगाबादला जाऊन तिथे त्याचा मृत्यू झालेला आहे. या दरम्यान 8 दिवसांचा कालावधी गेला, म्हणजेच आमच्या चुकीमुळे किंवा आमच्या कुठल्याही औषधाच्या साईड इफेक्टमुळे किंवा रिॲक्शनमुळे पेशंटचा मृत्यू झाला असे सिद्ध होत नाही व पेशंटने हा आरोप सुद्धा जो केलेला आहे तो खोटा आरोप आहे. ब्युरो रिपोर्ट, द कॉलम न्यूज, अहमदनगर.